आम्ही आमच्या मुलांना सांगतो असे कष्ट केले तर यश मिळतो. हो, इतकं काम करायचंय, मरायचंय का? कोण म्हटलं तुम्हाला कामाने माणूस मरता? माणूस कामाने कधीच मरत नाही. माणूस कामाच्या ताणाने मरतो. ताण कधी वाढतो? काम साठलं की. काम कधी साठतं? रेंगाळत ठेवलं की. रेंगाळत कधी ठेवतो? गांभीर्य नसलं की. गांभीर्य कधी नसतं? ध्येयच नसलं की. ध्येय कधी नसतं? निश्चय नसला की निश्चय कधी नसतो? काय करायची मानसिकताच नसली की. ज्याला करायचं आहे तो करतोच. सगळ्यात महत्वाचं आहे ते. सगळ्यात